गोष्टी बोलूया. जबाबदारी महत्वाची आहे. अरे हो, पण तू क्षणी हिताहून पण तू आता आलास कुठून? कुठून? मृत लोकातो. मृत लोकातो. पण आलास कुठून? आलो जातोय कैलास पर्वती. आलो इकडे. विचार बघा कुठून आलास ते सांग. अरे राजा श्वेतकेतू यांचं पंचप्राण महत्वाचं आहे. ते शिवापर्यंत घेऊन जातो. घेऊन निघालास कैलास पर्वती. राजा श्वेतकेतूचे पंचप्राण तू हरण केलेस ना माझ्याजवळ. हे का माझं आहे तुझ्याजवळ देणार माहिती आहे मला. बरं थांब. माझ्या आईची मला आज्ञा आहे. ते पंचप्राण श्वेतकेतूचं धन विलीन करायला सांग ना पेक्षा माझ्याजवळ. तेव्हा इथं आला तेव्हा माझ्या ध्यान आलं हे सारं चित्र आईने रंगवलेलं आहे. काळासूर आला त्याला पळती गोळी थोडी बंधू बंधू तेर नकोय म्हणून तुला सांगतोय. समाप्तनाचा बोधाला सांगतोय. तुझा माझा तेर नकोय. तेच पंचप्राणाच्या देहात सोड न पेक्षा ते माझ्या स्वाधीन कर. तुझ्या स्वाधीन होणार नाही ते नाही. पण हे कैलास पर्वत शिवशंकराच्या स्वाधीन होणार आहे. अरे त्या धर्माला आईशी प्रतिकार केला. आईचा काही अंग नाही. काळासुराला पळू लागलं. तो धर्म तुझा धर्म त्याच माझ्या मातेने आपल्या भक्तीला शब्द दिला आहे. आणि तोच शब्द सत्य करण्यासाठी तिचा पूर्ण विरोध निर्माण आहे. बरं मला सांगतोय माझ्या स्वाधीन कर. तसा तू आईला शब्द दिला तसा मी माझ्या सासूला शब्द दिला. माझ्या देवाला शब्द दिला. तुझा शब्द आणि माझा शब्द ज्यांना होईल संघर्ष आणि तुझी मानणारी धर्म जर का सांगून ऐकणार असशील तर वीरभद्राचा आवाज तुला स्वीकारावा लागेल. शिला कमालदार तुला हवं असेल त्यांनी उडू नये असं तुला वाटत असेल. आता मार्ग सोड. तशी जर वेळ आली ना आजोबाला सुद्धा आजोबा म्हणणार नाही. तुझाही शिर मारायला काय तुझी हिंमत? काय तुझी ताकद? माझं शिर उडवण्यासाठी पुढे येते. धर्म ते हुशार का तू करतोस ते त्या प्रचंड बंद कर. ना हुशार की तुझी
आज चालला असं काय थोर महत्वाकांक्षा आलो. अरे प्रतिनिधी प्रतिनिधी दर्शन होईल, आई बाबांचं दर्शन एकाच वेळी घेता येईल म्हणून आलो होतो, पण आई कुठं दिसत नाही. आई गेली हा बरोबर. काय आई गेली म्हणजे इथं नाहीये हा पण प्रतिनिधी लागणारं शेतवर्णीय पुष्प आणि चिताभस्म शिवगणाने कैलासी आणली आणि तू कसा काय पुन्हा म्हटलं उभयतांचं दर्शन एकाच वेळी घेता येईल. हा. आई बाबांचं बरं तो हा रक्तस्राव कशाचा होतोय हे का नाही हो. हे आराक्त रंगाचं रक्त ठाई ठाई दिसतंय तुझ्या झोळीतून खाली पडतंय काय ते अरे काय आहे त्यात यात होय कुठे काय काय काही नाही काय म्हणजे या. नाही नाही जरा इकडे याचं काय झालं माहितीये का बाबा आईने हत्या केली होती. तिला रक्त रंगाची फुलं आवडतात की नाही होय. म्हणून सूर्य उदय होण्यापूर्वी मी तिथं गेलो हा आणि ती झोळी टाकली आणि आता बरं. सूर्य माध्याने आला ना दवबिंदू आणि आराध रंगाची पुष्प झोळीत होती सूर्योदयापूर्वी ती कुठलाय आणि ही झोळी ठेवला बरोबर सूर्यनारायण माध्याने आल्यानंतर उष्मा वाढला आणि तो दवबिंदू पण लाल कसा रे आता लाल रंगाची फुलं आहेत. हा त्याच्यामुळे बरं आहे तो, हा? हे जरा- मला ती फुलं पाहिजे तुम्हाला कशाला मला लाल रंगाची फुलं आवडत नाही रंगाची आवडतात की नाही हो. ही कोणी पण सांगितली निदान पहावी माझ्या आईने सांगितलं पहावी तशी इच्छा आहे. घ्या. यमाचा शिर तुझ्या झोळी अरे जगाचा धर्म तो जर तुझ्या झोळीत लागला तर विश्वाचं काय ते मला काय विचारू नका तुम्ही आईला जाऊन विचार ते दे मला इकडे त्याच्यातलं काय माहिती इकडे दे माझ्याजवळ येईन इथं नाही. धर्म जिवंत व्हायला हवा काय धर्म आता जिवंत व्हायला हवा नका, माझ्या आईनं माझ्याजवळ थोर जबाबदारी दिली. धर्म विश्वपूर आहे विश्वाला गती करायचंय आणि तो या क्षणाला जिवंत व्हायला हवा विश्वाला गरज असेल मला गरज त्याची नाही आईने दिलेली मुलाला बाप आहे बापाची इच्छा मुलाला पूर्ण करतो त्याला मुलगा म्हटला जातो बरोबर आहे तुमचं पण प्रथम आज्ञा प्रथम इच्छा आईनं मला सांगितली आईची इच्छा मी पूर्ण केली आता जर तुमची काही इच्छा असेल ही पूर्ण झाल्यानंतर तर सांगा मी पूर्ण करू शकतो तुझ्या आईची इच्छा
माहितीये ना? काय झालं? जेवढा छाती जेवढा वाटते मला तमाकुडी भेटतं. विश्वास आला. काय झालं? पण हा तोंड कशासाठी, हे भांडण कशासाठी चाललंय तुमचं? मिटवायला काय मिटवायला? भांडण तुमचं मिटवायला नाही, तू पेटवायला आलाय. इकडे या. ज्याच्यासाठी तुमचं भांडण चाललंय हो ती वेळ चुकून गेली. म्हणजे होय रे, होय ना. बरोबर होय ना? होय हो झालं झालं. काय रे? मी दिलेला शब्द सत्य व्हायला हवा हो ना, आलं. झालंच समज. झालं झालं होय. काय मग बाबाने विचार. मला 7 दिवस होऊन गेले. आता पुढं कसं काय गौरी हा वाद शिवबाबाचा होता हा. पण याचं मागचं महत्व फार वेगळं आहे. आता ते जरूर तुला कळेल. हे आमचं भांडण हो आणि आमचं काढलं नाही झालं अजून, बरं केलं. आता होईल. अजूनही हो मग म्हणजे नारायण जा धर्माला जिवंत कर. काय धर्माला धर्माला जिवंत करू हं. नाही असं म्हणत नाही, मला सांग पण धर्म जिवंत झाल्यानंतर हो. राजकर्ता जिवंत व्हायला हवाय. राजाचे प्राण कोणाजवळ आहे धर्माजवळ आणि धर्म कोणाजवळ आहे. याच्याजवळ आणि धर्म नाही गेला तर हा धर्म गेला नाही तर तो जिवंत होणार नाही. धर्म जिवंत व्हायला हवा. जा बा. फक्त धर्माला जिवंत कर. आधी उद्या काहीतरी शब्दाला बोलला परत मार. तुला धर्माला आणायला सांगितलं. हे काय? कुठं निघाला आई? मला वाटतं सुरळीतपणे इकडे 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 अरे आवडतोस पडेल म्हणून. मानचिकट बरोबर बरोबर आहे ना? आई बरोबर आहे. होय होय घट्ट झाली. बोलता जा. येतं. राजाला जिवंत कर. देवा हा. तुझी आज्ञा होय मी मानणार आहे. जा लवकर चल. सदैव कल्याण होईल. हे सदैव माझ्या कलेश्वरा हा. प्रणाम करतोय. आशीर्वाद कल्याण होईल तुझं. पण देवा एक समजतंय, काय म्हणून देवर्षी नारद मुनींच्या सांगण्यावरून हा माझ्या देवालयात, माझ्या देवघरात तुझ्या लिंगाचे प्रस्तावना करून मी भजन पूजनात धुंद असताना ऐन वेळी माझ्यावर हा प्रसंग का बरं? हे राजन हे सगळं मी घडविलंय का? तुझ्यासाठी. माझ्यासाठी होय नाही समजू शकलो मी. हे राजा हा तू सच्ची धार्मिक परोपकारी उदात्त तस्कराचा आहेस. आयुष्यात पापाच्या तुझ्या हातून घडले नाही, अधर्माच्या थोपडमार्गावर तू पाऊल ठेवला नाही, पण तुझा नित्याचा क्रम माझ्या शिव मंदिरात सूर्योदयाबरोबर स्नान संध्या कर्म विधी आटोपल्यानंतर माझं तू पूजन करायचास. प्रतिदिनी माझ्या पार्थिव लिंगावर सहस्र बिल्वदल अर्पण करून त्यानंतर मंदिराच्या प्रवेशद्वारावर दिवा येत होतास तेव्हा दारी जेवढे याचक असतील त्या सगळ्या याचकांना तू नेहमी तृप्त करत होतास. धन सुवर्ण धान्य ऐश्वर्य देऊन त्याला तृप्त करत होतास. असा तुझा नित्याचा क्रम. पण एक दिवस तुझ्या जीवनात असा उजाडला तो तुला माहितही नसेल. माझं तू पूजन केलास आणि आपल्या कर्तव्यपूर्ततेसाठी निघत असताना द्वारावर आलेल्या सगळ्या याचकांची इच्छा तू पूर्ण केलीस. सगळे याचक तृप्त झाले, तुझ्याजवळचं धनही संपलं आणि अशा समयाला तू मार्गस्थ झालास. पण त्यावेळेला काय झालं होतं, एक नेत्रहीन गरीब दारिद्र्य ब्राह्मण राजाजवळ जावं आणि आपल्याला काहीतरी मिळेल आणि आपल्या पोटाची चिंचवर खळगी भरेल या अपेक्षेनं तुझ्यापर्यंत आला होता. पण तो तुलाही माहित नव्हता. पण एवढ्या याचकात आपल्याला जाता येणार नाही. तेव्हा राजा जेव्हा या पायरीवर येईल तेव्हा मी जरूर राजाकडून आपली इच्छा पूर्ण करीन असं त्यानं मनोध्येय होतं त्याचं. तू जेव्हा थर संपून मार्गस्थ झाला स्वकर्तव्यासाठी जायला तेव्हा तुझ्या पावलाच्या चावलानं तो आंधळा ब्राह्मण पुढे आला. पण राजा तू पुढे
गेला होतास, पण तुझ्या स्कंदी असताना तुझा शेला त्याच्या हाताला मिळाला. त्याला राजाचा शेलाही जाणून घट्ट धरलं, पण क्षणभर त्याच्याजवळ तुझा लक्षही गेला नाही. तू चालत असताना घट्ट धरलेल्या शेल्याच्या योगे करून तो पहिल्या पायरीवरच पडला आणि तसंच तुझ्या मागावून तो पुन्हा पुन्हा एका दुसऱ्या तिसऱ्या क्रमवार पायऱ्यावरून खाली घडबडत खाली गेला. आणि जेव्हा भूमीचा आघात त्याच्या शरीराला झाला तेव्हा त्याचे प्राण कंठाशी आले. पण त्याने प्राण सोडण्यापूर्वी तुला शाप दिला. हे राजा, आयुष्यभर देवाची भक्ती केलास, पुष्कळ दान धर्म केलास, पण माझ्यासारखा एक गरीब दरिद्री ब्राह्मण तुझ्याजवळ आपल्या टिचभर पोटाची खळगी भरण्याच्या अपेक्षेने आला, पण त्याला तू काही दिला नाहीस, पण माझ्याजवळ ढुंकूनही पाहिला नाहीस म्हणून तुला शाप देतोय. मी तर आता मरेनच मरेन. पण जसा मी अकाली तुझ्यामुळे मरतोय म्हणून राजा तुला अकस्मात मरण येईल. होय राजन, तो ब्राह्मणाचा शाप आज ना उद्या केव्हा ना केव्हा तरी सत्य होणारच होता. आणि अल्प कालावधीत तर तू मरण पावलास, तरी या शिव पार्वतीची भक्ती करून काय त्याचा उपयोग आहे? तुम्ही उभयताने निश्चित केलेली भक्ती, त्या भक्तीचं श्रेय म्हणून तुझ्या कुशकुलात एखादं पुत्र रत्न जन्माला यायला हवंय. या तुझ्या राजगडीला वारस कुणीतरी असायला हवा. म्हणूनच तर गौरीनं आणि मी हे सारं नाट्य रचलं आणि त्याने करून तुझे प्राण काही कालावधीत का असेना यमाच्या पाशात राहिले. दुसऱ्या काळाची दृष्टीसेप त्याच्यावर झाली नाही. एक ब्राह्मणाचा शाप सत्य झाला म्हणजे तू मृत पावलास. आणि तू केलेल्या भक्तीचं श्रेय म्हणून धर्माकरवी तुला मी पुनश्च जीवदान दिलंय, जिवंत केलंय. दीर्घायुष्य बाबा, दीर्घायुष्य बाबा, दीर्घायुष्य. तुला दिलेला शब्द मी पूर्ण केलेला आहे. 7 दिवसापर्यंत तुझं गेलेले सौभाग्य देईन. तुझं सौभाग्य तुला मिळालंय, पण त्याच्या धर्माची वाट लागली बिचार दादा मुळा. तेच विचारतोय याची वाट का लागली? शिरकमल का तुटलं? आतापर्यंत असं काही झालं नाही. हे मी सांगण्यापेक्षा याला जरा विचार. याला कारणीभूत मी आहे. कारणीभूत एके दिवशी हो, काय झालं? एके दिवशी मी तुझ्या दरबारी आलो होतो. त्यावेळी तू काय केलंस? माझा अपमान केलास. नारदा, यायचं असेल तर ये, बसायचं असेल तर बैस, नाही तर चालता हो. ताठरलेली मान माझ्या समोर झुकविली नाही आणि तोच मला राग आला. मी माझ्या मनामध्ये गुप्त प्रतिज्ञा केली, एक ना एक दिवस हे तुझं ताठरलेलं शिरकमल धडापासून वेगळं करायला लागेल. त्याच वेळी नारद हे नाव हे सांगितलं. धर्मा, ब्रह्मा विष्णू महेश या 3 देवाखेरीज सगळे देव दानव मानव याच्या चरणाजवळ नमतात. आता मी हे पण ही तुझा ताटाडलेला माणूस तू मस्तक तू नमेला नाहीस म्हणून या ब्राह्मणाने शाप दिला. त्याच्या राज सत्पात्री तू सत्य झाला. देवा, याच्या पुढे गर्व करणार नाही, मान कधी माझी टाळणार नाही.